नमस्ते सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे। आणि आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे। पूर्ण ब्लॉग मी आज तुमच्याशी शेअर नाही करू शकणार, थोडीशी गडबड असल्यामुळे। सकाळचं जसं की मनवाचा क्लास वगैरे चालू असतो, पण आज एक स्पेशल रेसिपी बनणार आहे जी आत्तापर्यंत मी तुमच्याशी कधीच शेअर नाही केली। जेव्हापासून मी चॅनल काढलाय तेव्हापासून एकदाही ही रेसिपी मी शेअर नाही केली। नॉनव्हेज रेसिपी आहे, हो खेकड्याची रेसिपी आहे, जे की मी तुम्हाला कम्युनिटी टॅबवर कळवलं होतं की तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा। सो मी शूट केलंय आणि आता मी तुमच्याशी ती शेअर करणार आहे। सो त्याचा मसाल्यापासून सगळं काही मी शेअर करेल। बस त्याचं क्लीनिंग जे आहे मला जमत नाही, सो आम्ही बाहेरूनच ते आहे जे नांग्या वगैरे क्लीन करायला लागतात ते करून आणतो। जर तुम्हाला हवं असेल तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवेल आणि जे क्लीन करून देतात त्यांच्याकडून मी बनवून घेईल। सो तसं असेल तर कमेंट करून जरूर कळवा। पण आज मी मसाला आणि पूर्ण रस्सा कसा बनवायचा, त्याचा जो सार असतो तो तयार करून कसा आमटीत त्या रश्श्यामध्ये घालायचा ते सगळं शेअर करणार आहे। आणि मसालाही थोडासा वेगळा बनवणार आहे, जसं की मटणाला आपण बनवतोच, पण थोडासा वेगळा असा खेकड्याला रस्सा बनवायला लागतो। खेकड्याचा रस्सा हा सर्दी खोकल्यासाठी खूप चांगला असतो। खेकडे पावसाळ्यामध्ये जास्त करून मिळतात आणि कोकणी भागामध्ये, जसं की आमच्या माहेरी खूप जास्त खाल्ले नाही जात। सो लग्नाआधी मला बिलकुल माहीत नव्हता, पण नंतर इकडे आल्यानंतर मासे खेकडे असे सगळे जे कोकणी आयटम आहेत ते मी करायला पण शिकले आणि खायला पण शिकले। आणि टेस्ट पण खूप चांगली लागते, घशासाठी सर्दीसाठी उत्तम आहे। या दिवसांमध्ये खेकडे खाणं खूप औषधी आहे, सो हेल्थसाठी चांगलं आहे। तर आजची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे, चला पाहूयात। तर बाजारामध्ये खेकड्यांचे जे आहेत वाटे असतात, वाट्यानुसार ते वाटे घेऊन यायचं, 1 वाटा 2 वाटा अशा पद्धतीने। पण हे जे आहेत ते आम्हाला एक जवळच्या आमच्या ओळखीतल्या काकांनी जे आहे आणून दिले। जसं की पावसाळ्यात सगळे खेकडे पकडतात आणि गावाकडे मग ते सगळ्यांना वाटायचं आणि मस्त त्याचे रस्सा करायचा। मग एकाच्या घरात एक कालवण बनलं की सगळ्यांच्या घरात तेच असतं, तर अशी गावाकडची पद्धत। तर हे 3 प्रकारचे जे आहेत याचे पार्ट करून घेतलेत मी। हा मधला भाग असतो छोट्या नांग्या आणि मोठ्या नांग्या। मोठ्या नांग्या तशाच आपण टाकतो, पण छोट्या ज्या नांग्या असतात त्या खाता येत नाहीत, जास्त काही फोडला तर म्हणजे खूपच पातळ असतात। तर त्याचा आपण जे आहे सार करून घेणार आहोत मिक्सरमध्ये बारीक करून, आणि त्याचा सार जो रस्स्यात ओततो ना आपण, त्यामुळे खूप जास्त छान रस्सा तयार होतो आणि खोकल्यासाठी खरंच खूप उत्तम असा हा खेकडा आहे। खोकला सर्दी पावसाळ्याच्या दिवसात हे खाल्लंच पाहिजे आणि औषधी आहे। तर याचा मसाला जसा मटणाचा मसाला बनवतो तसाच बनवायचा आहे। तर मी सांगते तुम्हाला काय काय साहित्य इकडे घेतलं आहे मी। हे आहे 3 मीडियम साईजचे कांदे मी असे चिरून घेतलेत। आलं आहे थोडंसं, हे खोबरं घेतलं आहे मी सुकलेलं, तुम्ही ओला नारळ पण वापरू शकता। एवढ्याच प्रमाणात घ्यायचा जेवढा कांदा आहे त्याच्या हिशोबाने। खूप जास्त खोबरं असेल तरी छान नाही लागत, किंवा खूप जास्त कांदा असेल तर दोन्ही पण सेम प्रमाणात घ्या तुम्ही एकसारखं। कांदा थोडासा तळल्यानंतर कमी दिसतो। थोडासा लसूण, कोथिंबीर, इकडे मी तीळ घेतलेत थोडेसे, आणि धणे घ्यायचेत ॲक्च्युली, पण माझ्याकडे धणे नव्हते सो मी धणे पावडर वापरणार आहे। तुमच्याकडे धणे असतील तर धणे घ्यायचे तिळाबरोबर। थोडासा गरम मसाला लागणार आहे, बाकी सगळे कोरडे मसाले जे रेग्युलर आपण भाजीला वापरतो, मीठ, तिखट आणि काळा मसाला। काळा मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता। तर चला आधी हे आपल्याला भाजून घ्यायचं तेलात। तर मसाला सगळा भाजून घेण्यासाठी कढईत पहिले तेल घातलंय, जास्त तेल नाही घातलं, अगदी थोडं घातलंय, जेणेकरून मसाला वाटताना खूप तेल तेल असं होणार नाही। आणि याच्यात मी कांदा परतून घेते अगोदर। तर कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे। हे बघा, एवढा असा मी लाल जे आहे कांदा परतून घेतलाय। याच्यातच बाकीचं सगळं घालणार आहे, आलं, लसूण आणि खोबरं, कारण की ते जास्त परतण्याची गरज नाही आहे, थोडंसं परतून घ्यायचं, अगदी थोडंसं त्याच्यात जे आहे त्याचा कच्चा वास जाईल म्हणून परतून घ्यायचं। आणि मग सगळं आपण बारीक करून घेऊयात। आणि त्यातच जे आहे धणे आणि तीळ जे आहे याच्यातच मी घातलंय, कच्चं पण घालू शकता तुम्ही, कारण की नंतर आपण मसाला परतणारच आहोत। मसाला परतून झालाय, आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात। ज्या भांड्यामध्ये चांगलं बारीक होतं तेच जे आहे मिक्सरचं भांडं घ्या, शक्यतो बारीक जे भांडं असतं त्यात चांगलं वाटण तयार होतं। आणि त्यातच मी हा सगळा मसाला एकत्रच जे आहे वाटून घेते।
त्यात आपण घालणार आहोत भरपूर सारी कोथिंबीर आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं वाटण वाटताना, कारण की मीठ घातलं म्हणजे खोबरं चांगलं बारीक होतं. आणि ही टिप मला सासूबाईंनी सांगितली की मीठ टाकायचं वाटण करताना, म्हणजे चांगलं बारीक होतं, पटकन जास्त त्रास होत नाही. तर पाणी नंतर घालणार आहोत. आधी असंच बारीक करून घ्यायचं आणि मग नंतर एकदा फिरवल्यानंतर मग जरा वेळाने पाणी घालायचं, परत फिरवायचं. तर आता थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त नाही घालायचं. थोडंसं पाणी घालून पुन्हा वाटण वाटून घ्यायचं. हे बघा, चांगलं बारीक असं वाटण केलेलं आहे. याच्यात खोबऱ्याचे तुकडे राहता कामा नये. बाकीचं सगळं लवकर वाटलं जातं, खोबरं वाटायला थोडासा वेळ लागतो त्यामुळे. तर हे छानसं असं वाटून झालं आहे. मसाला थोडासा बाजूला ठेवूयात आणि जे खेकडे आहेत ते मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेत पुन्हा एकदा. तर हे बघा, यातनं मी 2दा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. काळसर असा भाग असतो तो काढून घ्यायचा, जो मधला भाग असतो तो. तर हे साफ करण्याची बरीच मोठी प्रोसेस असते, एखाद वेळी दाखवेल. आणि ह्या छोट्या छोट्या नांग्या आहेत, हे आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मोठ्या नांग्याने हा मोठा जो मधला भाग आहे तो तसाच आपण रश्श्यात घालणार आहोत. हे आता फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये आणि याचा चांगला ज्यूस झाला पाहिजे. तर आधी नुसतं फिरवून घेऊयात आणि नंतर याच्यात पाणी घालूयात. आधी हे बघा, अशा पद्धतीने नुसतं फिरवून घेतलं मी. आता याच्यात मी कमीत कमी अर्धा ग्लास पाणी घालते आणि पुन्हा एकदा फिरवून घेते. तर याचं जे आतलं सार असतो तो बरोबर बारीक होऊन निघतो. नंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. साठी मी एक खाली भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यावर सुती कापड ठेवलं आहे. अगदी पातळ हवं, जाडसर नको, पातळ पाहिजे. किंवा मग चाळणीनं, पुरणाच्या चाळणीनं पण चाळू शकता. पण याच्यात थोडेसे कण राहतात, जे वरचं बोन आहे त्याचे थोडे कचकच असे कण लागतात. तर त्यापेक्षा बेटर आहे तुम्ही कापडाने जे आहे गाळून घ्या, म्हणजे व्यवस्थित रश्श्यात अजिबात बिलकुल काही कचकच लागणार नाही. तर मी कापडानेच नेहमी गाळून घेते. अशा पद्धतीने कापडामध्ये काळजीपूर्वक बांधून हे असं गाळून घ्यायचं आणि पूर्ण व्यवस्थित याची पेस्ट तयार होते स्मूथ अशी. हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यावं लागतं रश्श्यात. आणि मेन सार हाच आहे, याच्यामुळे जे आहे रश्श्याला चव उतरते. तर सुरुवातीला मी गाळून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा थोडं 1 ग्लास पाणी ओतलं आहे आणि ते पुन्हा गाळून घेते. थोडंसं खालचं जे आहे गाळ राहिलेलं याच्यात, तर ते पुन्हा गाळून घेते. आणि खूप जास्त घट्टसर असा रस्सा पण छान नाही लागत. जर तुम्हाला प्यायला आवडत असेल रस्सा खेकड्याचा, तर पातळसर रस्सा छान लागतो. आणि मसाल्याने आणि हा जो सार आहे त्याने आपोआप थोडासा घट्टसरपणा आणि चव त्याला ऑलरेडी येतेच. सो थोडासा जास्त घट्ट असा करू नये, म्हणजे प्यायला छान वाटतो. जरा थोडासा मीडियम करायचा. हे व्यवस्थित तयार करून घेतलं आहे सार. या पोटलीमध्ये थोडंसं वरचं जे आहे ते राहिलेलं आहे. मी दाखवते कशा पद्धतीचं राहतं वरती ते बारीक केल्यानंतर. तर याचा काही उपयोग नाही आहे, हे आपल्याला फेकूनच द्यायचं आहे. फक्त जो सार आहे तो वापरायचा आहे. मी एक मोठं स्टीलचं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. तेल थोडंसं जास्तच लागतं जेव्हा तुम्ही नॉनव्हेजच्या रेसिपी बनवता. आणि इथे मी दाखवते तुम्हाला, हे बेडगी मिरची वापरणार आहे. याने खूप छान अशी तरी येते, लालसर रंग येतो. आणि हा घरी बनवलेला काळा मसाला आहे. याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता, विकतचा देखील कांदा लसूण मसाला वापरू शकता, किंवा थोडंसं तिखट आणि थोडा काळा मसाला असंही वापरू शकता. तर तेलातच मी जे आहे 2 चमचे बेडगी मिरची घातली आहे आणि तेलातच काळा मसाला घालणार आहे, कारण की याच्यामुळे खूप छान रंग येतो तेलात घातलं की. तर हे जळू नाही द्यायचं. पटकन याच्यात आपण मसाला घालूयात, वाटण घालूयात. थोडेसे मी धणे पावडर घातली आहे 1 चमचा. जर तुम्ही सुरुवातीला धणे घालत असाल वाटणात तर नंतर घालू नका. आणि आता मी याच्यात हे वाटण घालून घेते. हे वाटण 5 ते 7 मिनिटे कमी गॅसवर चांगलं परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत. कारण की हा मसाला खूप महत्त्वाचा आहे, चांगला परतणं. जर मसाला चांगला परतला तर रश्श्याला चांगली चव येते. कालवण म्हणतात, खेकड्याचं कालवण हा शब्द आहे खरं तर. तर कालवणाला छान चव येते आणि झणझणीत कालवण तयार होतं. तर थोडासा काळा मसाला मला कमी वाटला, त्यामुळे मी थोडासा वरून टाकला आहे. आणि चवीपुरतं मीठ, जसं की वाटणात आपण मीठ घातलेलं आहे, पण ज्या प्रमाणात रस्सा आहे त्या प्रमाणात तुम्ही मीठ घाला. आणि रस्सा हा थोडा खेकड्याचा जास्तच बनवला जातो, कारण की रस्सा पितात, ज्यांना खेकडा आवडतो
ते याचा रस्सा पितात, प्यायला छान लागतो आणि घशासाठी चांगला असतो त्यामुळे. तर हा मसाला चांगला वाटून झाल्यानंतर हे जे सार आहे ते आपण याच्यात शिजवून घेणार आहोत. तर कमी गॅसवरच मसाला मी चांगला परतून घेतला आहे, तेल सुटायला लागलं आहे बघा. आणि आता याच्यात मी थोडासा गरम मसाला घालणार आहे. तर गरम मसाला जसं तुम्हाला तिखट आवडतं झणझणीत त्या प्रमाणात मी इथे 1 चमचा, जो पोह्याचा चमचा आहे 1 चमचा अंदाजे गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर अजून जरा 5 मिनटं कमी गॅसवर मी परतून घेतलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की मसाला चांगला परतला आहे. त्यात मी आता हा सार घालणार आहे, जे बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये आपण ते. आणि हे जे आहे शिजू द्यायचं, एक उकळी येऊ द्यायची, मग पुढची प्रोसेस करणार आहोत आपण. कारण की हे चांगलं शिजलं पाहिजे आणि मग रश्श्याला चांगली चव येते. पण हे घातल्यानंतर खूप जास्त घट्टसर असा रस्सा तयार होतो. त्यामुळे ज्या प्रमाणात तुम्हाला पातळ हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी एका साईडला गरम करायला ठेवा. पाणी यात गरम करून आपण घालणार आहोत. मसाला परततानाच खरं यात हळद घालायची होती आणि मी विसरून गेले, तर थोडीशी हळद घातली आहे. नाही घातली तरी चालते, पण नेहमी मी मसाला जे परतताना हळद घालते त्यामुळे तर हळद घातली थोडीशी. तुम्ही परततानाच त्यात हळद घाला. आणि इकडे बघा हे सार चांगलं उकळत आलं आहे. इकडे मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवते, कारण की एवढा घट्टसर रस्सा नाही ठेवायचा आहे. त्याच्यात आपण पाणी गरम करून घालणार आहोत. आणि तुम्हाला मी थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवते. आज खूप जास्त पाऊस आणि जे वातावरण आहे ना, आभाळ आल्यासारखं झालं आहे आणि लाईट पण गेली आत्ताच. नशीब की मी मसाला वाटून घेतला आणि मग नंतर लाईट गेली, तर असं मग कॅमेऱ्यामध्ये अंधार अंधार दिसतोय. तर थोडंसं मी फ्लॅश लाईट जी आहे कॅमेऱ्याची ती ऑन करून जे आहे शूट करत होते. तर आता पाणी गरम झालं आहे. हे गरम पाणी याच्यात घालूयात. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला रस्सा हवा आहे त्या प्रमाणात पाणी घाला. आणि नंतर देखील या रश्श्याला थंड झाल्यानंतर पुन्हा थोडासा घट्टसरपणा येतो, तर पाणी थोडं जास्त झालं तरी चालतं. रश्श्याची जी चव आहे ती आपण नांग्या बारीक करून घेतल्यामुळे चांगलीच चव उतरते रश्श्याला खेकड्याच्या. आणि मग त्यानंतर आपण बाकीचं हे ज्या नांग्या आहेत, मोठ्या नांग्या आणि हे घालणार आहोत. तर याला आता कमी गॅसवर एक उकळी येऊ द्यायची, मग आपला रस्सा तयार होईल. आणि थोडंसं पाणी घातलंय मी अजून गरम. हो, संध्याकाळी बनवू. इकडे खेकड्याचा रस्सा आणि बाहेर बघा एवढा जोरात पाऊस येतोय, खूप जोराचा पाऊस पडतोय. आणि स्पेशली खेकडे पावसाळ्यामध्येच मिळतात आणि खाल्ले जातात, कारण की खेकड्यामुळे सर्दी खोकला जातो. आता हे वातावरण आणि मस्त झणझणीत रस्सा. आणि आता मी बनवून घेते याच्यासोबत बाजरीची भाकरी. हे बघा किती मस्त रस्सा तयार झाला आहे. खेकडे लगेच शिजतात, सो 10 मिनटं याला उकळी येऊ द्यायची आणि ऑफ करायचं. पाऊस चालूच आहे. आणि मनवा दाखवते मी तुम्हाला. इकडे मनवा चढली वरती पावसात खेळण्यासाठी. मन पडशील सोन्या. तर खूप उंच नाहीये, जास्त उंची नाहीये त्याची, आणि ती रोजच तिला प्रॅक्टिस आहे. बघा खाली उतरून दाखव सोन्या. व्यवस्थित धरून उतरते ती. मज्जा वाटते ना पावसात. क्रॅब्स खाणार का? क्रॅब रस्सा तयार आहे. वरून फक्त थोडी कोथिंबीर घालायची आणि सर्व करायचा. गरमागरम रस्सा प्यायला तर खूप छान वाटतो. आणि सर्दी खोकला घसा दुखत असेल तर आत्ताच्या सिच्युएशनला तर खूपच चांगला आणि औषधी आहे. जसं की आपण काढा पितो तसंही जो आहे खेकड्याचा रस्साही पिणं खूप चांगलं असतं. जसं तर इकडे थोडंसं कांदा आणि लिंबू, त्याच्यासोबत थोडंसं मीठ वाढायचं ताटात. आणि बाजरीची भाकरी मी बनवलेली आहे. तर मोठं ताट घेतलं, मोठी ताटली घेतली आहे, कारण की खेकडे वाढायला आणि खायला थोडंसं मोठं ताट आणि ताटली हवी असते.
तर हे मोठी थाळी घेतली आहे, तर त्याच्यात हे पीसेस काढते. आता पंकज आणि माझे सासरे आलेत, तर त्या दोघांनाही खेकड्याचा रस्सा खूप आवडतो आणि खेकडे असले की असं खाली जेवायला बसतात. मस्त त्यांचं जेवण चाललेलं असतं आणि खेकड्याचा रस्सा इकडे खूप आवडीने खातात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा असा रस्सा आणि मला कमेंट करून ज़रूर कळवा की आजची रेसिपी तुम्हाला आवडली का आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता तेही कळवा. तर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक ज़रूर करा. कुठे आहे त्यांचे शेत? तर हे माझे सासरे आहेत, जसं की मागच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. त्यांना आम्ही तात्या म्हणतो. आणि आई आमच्या खेकडे पहिल्यापासूनच खात नाहीत, त्यांच्या माहेरी खात नाहीत, तर त्या पण नाही खात. आणि मग हे दोघे खातात, दादा खातात. जसं की दादा पण आले होते मागच्या वेळी, मासे बनवले होते, तोही व्हिडिओ मी खाली लिंक देते. तिथे माशाची मी रेसिपी जी आहे शेअर केलेली आहे, तुम्ही ज़रूर पहा. आणि आजचा व्हिडिओ आता मी इकडेच एंड करते. मनवाला मी जेवायला घातलेला आहे आणि थोडे खेकडे खायची सवय लावली आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि माझ्या अजून एक चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती जाऊन चेक करा आणि तिकडे पण सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलवरती माझे व्हिडिओज येत राहतील. आणि भेटूयात आता नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुम्ही कशी जी आहे रेसिपी बनवता खेकड्याची किंवा काही जर ॲडिशनल टिप असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. कम्युनिटी टॅबवर कळवा किंवा दुसऱ्या चॅनलवर, कारण की इकडे थोडासा कमेंटचा प्रॉब्लेम आहे, टेक्निकल इश्यू आहे, तर नाही होते सॉल्व. तर तुम्ही कम्युनिटी टॅबवर कमेंट करू शकता. तर चला आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.